Good morning, student. Today we learn about the gender stereotype portrayal of women in media, then women and Indian cinema, then social inequality and the disabilities, and fourth part is combating discrimination against a person with disabilities. This four part we'll learn in this lecture. So we start with first gender stereotype portrayal of women in media. Women are the prime asset of the development of country, especially in the context of India, where nearly 50% of the total population comprise of women. The time has gone when the women are generally considered as object and their roles in family and society has very limited. The women of the 21st century are achieving several milestones and they are becoming a source of inspirations of many. For many, however, we cannot state confidently that the image of women in Indian society was completely transferred. There are many evidence which proved the existence of systematic discrimination and neglect of women in India. It may be in terms of inadequate nutrition, genital or limited access to education, health and property rights, child labor and domestic violence. Media has always been significantly pillar of social transformation and social change. To bring us a social change in the instrumental role of media cannot be denied. It does not just have a power to build public opinion by the regarding a fair, wide and diversified audience about also mobilize people and mules पब्लिक ओपिनियन्स. म्हणजेच आपल्याला कंट्रीची डेव्हलपमेंट करायची असेल तर आपल्याला वुमनची डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. कारण वुमन या आता महिला ह्या आता कंट्रीच्या प्राईम असेट बनलेले आहेत. म्हणजेच महिला आता आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पुढे जाताना दिसत आहेत. म्हणजे त्याचबरोबर आपल्याला इंडियामधील आपली पॉप्युलेशन आहे आपल्याला 50% ही महिलांची पॉप्युलेशन दिसते. त्यामुळे महिलांना आपल्याला योग्य त्या न्याय देणं, त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रकारची त्यांची डेव्हलपमेंट करणं, वेगवेगळ्या प्रकारची त्यांना ऑपॉर्च्युनिटीज तयार करून देणं हे इंडियन गव्हर्नमेंटचं काम आहे. कारण जर आपल्याला इंडियनची डेव्हलपमेंट कंट्रीची डेव्हलपमेंट करायची असेल तर वुमनची डेव्हलपमेंट करणं हे तितकंच गरजेचं आहे. पूर्वीच्या काळी महिलांना फॅमिलीमध्ये किंवा सोसायटीमध्ये लिमिटेड रोल असायचे किंवा त्यांना सोसायटीमध्ये वावरायला दिलं जात नसे किंवा लिमिटेशन्स असायचे सोसायटीमध्ये येताना. परंतु आता 21व्या शतकात आपल्याला दिसून येतं की महिला या सगळीकडे आपल्याला काम करताना दिसून येतात. त्यामुळे त्यांची डेव्हलपमेंट करणं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर असतील किंवा त्यांना ज्या वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी असतील त्या त्यांना प्रोव्हाइड करणं हे खूप गरजेचं आहे. कारण आता इंडियामधील वुमन सोसायटी आहे म्हणजे महिला वर्ग आहे तो आता आपल्याला पूर्णपणे कम्प्लिटली ट्रान्सफर झालेला दिसतो. पहिला फक्त आपल्याला महिला या फक्त फॅमिलीमध्ये दिसायच्या, म्हणजे फॅमिलीमध्ये घरातील जी काही कामं असायची ती करताना दिसायचे. परंतु आता आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये महिला या आता दिसत आहेत. त्यामुळे आता त्यांना योग्य प्रकारे शिक्षण देणं, त्यांना हेल्थची किंवा प्रॉपर्टी राईट्स त्यांना करून देणं, त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या फॅसिलिटी देणं हे खूप गरजेचं झालेलं आहे. परंतु आपल्याला इंडियामध्ये असं दिसून येतं की महिलांना शिक्षणामध्ये त्यांना लिमिटेड ॲक्सेस दिला जातो किंवा हेल्थ किंवा प्रॉपर्टी राईटमध्ये त्यांना कमी प्रमाणात दिलं जातं. म्हणजे प्रॉपर्टी राईट त्यांना कमी दिलं जातं. त्याचबरोबर त्यांना चाइल्ड लेबर असेल किंवा डोमेस्टिक व्हायलन्स असेल अशा प्रकारचे त्रास त्यांना सहन करावे लागतात. परंतु आता त्या डेव्हलप होत असल्यामुळे त्यांच्यावर हे अशा प्रकारचे अत्याचार होता नाही याच्याकडे गव्हर्नमेंटने लक्ष दिलं पाहिजे. आपले जो मीडिया जे आहे त्याला आपण इंडियामध्ये महत्त्वाचं स्थान दिलं जातं. सोशल ट्रान्सफॉर्मेशन असेल किंवा सोशल चेंजमध्ये मीडियाला सगळ्यात महत्त्वाचं स्थान दिलं जातं. त्याला एक सिग्निफिकंट पिलर असं म्हटलं जातं. त्यामुळे सोशल चेंजमध्ये मीडियाचा सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो. म्हणजे एखादा चेंज करायचा झाला तर मीडिया सगळ्यात महत्त्वाचा रोल हा पार पडत असतो. परंतु त्यांच्याकडे इंडिव्हिज्युअल व्यक्तीकडे जाऊन त्याचा रिव्ह्यू घेणं, त्याची मुलाखत घेणं किंवा त्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीला जाऊन त्याचं मत घेणं इथपर्यंत त्यांच्याकडे सामर्थ्य नाही. परंतु ते लोकांना एकत्रित करून समूहित करून त्यांच्याकडून ते आपला मत विचारून ते जनमत मांडण्याचा अधिकार त्यांना आहे. त्याचबरोबर तेवढं ते करू शकतात. परंतु ते इंडिव्हिज्युअल व्यक्तीपर्यंत पोहोचून त्याचं मत घेऊ शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारे सोशल मीडिया देखील मीडिया देखील आपल्याला महिलांवरील अत्याचार कमी करण्यास आपल्याला हेल्प करतात. जनमताच्या माध्यमातून ते कशा पद्धतीने आपण महिलांवरील अत्याचार थांबवू शकतो याच्याकडे ते लक्ष देऊ शकतात.
This puts the media in powerful position in democracy. Popular mass media such as newspaper, television and radio represent a symbolic power of social control. Nowadays there are other interactive form of communication was emerge out such as internet, blogs, social networking sites, text messaging, wikis, virtual world and many more. There are generally turned a new media and becoming increasingly powerful mechanism for the mobilize popular supports. The characteristics of this new media are to be collect, collaborate, create and interact. They efficiently solicit public support and participation for the well-being in the society. The structure of the ownership and participation are new in new media and directly a change in the monopoly are on mass communication process by ट्रॅडिशनल मीडिया प्रोड्युसर. म्हणजेच लोकशाहीमध्ये आपल्याला मीडियाने मोठ्या प्रमाणात पॉवरफुल पोझिशन तयार केलेली दिसून येते. त्याचबरोबर वेगवेगळे पॉप्युलर मास मीडिया असतील त्याच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळे सोशल जे काही प्रॉब्लेम असतील ते आपल्याला सोशल जी काही पॉवर आहे ते आपल्याला सिम्बॉलिकरित्या आपल्याला रिप्रेझेंट करताना दिसतं. त्यामध्ये न्यूजपेपर असेल, टेलिव्हिजन असेल किंवा रेडिओ असतील अशा जे काही मास मीडिया आहेत त्याच्या माध्यमातून आपण रिप्रेझेंट करत असतो. त्याचबरोबर सध्याच्या युगात आपल्याला वेगवेगळे इतरही काही मीडिया आपल्याला तयार झालेले दिसतात. त्यामध्ये इंटरनेट असतील, ब्लॉग असेल, सोशल नेटवर्किंग साईट असतील किंवा टेक्स्ट मेसेजिंग असतील किंवा विकीज असतील किंवा व्हर्च्युअल वर्ल्ड असेल किंवा अजून काही जे काही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून असेल अशा प्रकारचे वेगवेगळे चॅनल आहेत ते आपल्याला आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे काही लोकशाहीमध्ये आपल्याला जे स्थान आहे ते आपण निर्माण करू शकतो. त्याचबरोबर अशा माध्यमातून आपण जे काही आपल्याला सपोर्ट आहे, पॉप्युलर सपोर्ट आहे तो आपण मोबिलाईज करून योग्यरित्या त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतो. या न्यू मीडियाची कॅरेक्टरिस्टिक्स काय तर कलेक्ट करणे, त्याचबरोबर कोलॅबोरेट करणे, क्रिएट करणे किंवा इंटरॅक्ट करणे अशा प्रकारची वेगवेगळी कॅरेक्टरिस्टिक्स या माध्यमातून आपल्याला पार पाडता येतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या सोसायटीतील लोकांना आपण त्यामध्ये पार्टिसिपेट करून घेऊ शकतो. त्याचबरोबर वेगळ्या पब्लिककडून आपल्याला त्यासाठी सपोर्ट मिळत असतो. त्याचबरोबर आपल्याला त्याची ओनरशिप असेल किंवा पार्टिसिपेशन असेल हे आपल्याला ट्रॅडिशनल मीडियापेक्षा पूर्णपणे वेगळ्या प्रमाणात दिसून येतं. त्यामुळे यामध्ये या नवीन मीडियाच्या माध्यमातून लोकही जास्तीत जास्त इंटरॅक्ट होताना आपल्याला दिसून येतात. Women have a crucial role to play in every space in the life, whether it is the household, economic contribution, child rearing, or improving the quality of life. To play this role, women should be conscious of their potentials, and it is only the possible when they will not be deliberately marginalized by the male dominance. In this context, media has an important role to play to create a awakening in women to achieve their potential as prime mover ऑफ द चेंज इन सोसायटी. म्हणजेच आपल्याला इकॉनॉमिक ग्रोथ करायची असेल किंवा लाईफ क्वालिटी जर आपल्याला इम्प्रूव्ह करायची असेल तर त्याचबरोबर हाऊसहोल्ड ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला वाढ करायची असेल किंवा इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर आपला महिलांचा मोठ्या प्रमाणात त्यामध्ये योगदान दिसून येतं. म्हणजेच मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे आपल्याला महिलांचा इकॉनॉमिक कंट्रीब्युशन असेल किंवा इम्प्रूव्हिंग लाईफ क्वालिटीज ऑफ लाईफ यासाठी आपल्याला महिलांचं मोठ्या प्रमाणात योगदान हे दिसून येतं. परंतु अशा प्रकारचे रोल प्ले करत असतं त्यांना त्यांच्या पोटेन्शियलबद्दल त्यांना जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे ते त्यांच्याकडे असलेल्या पोटेन्शियलबद्दल ते कॉन्शियस असणं खूप गरजेचं असतं. हे तेव्हाच होईल जेव्हा त्यांच्यावर होणारे मेल कॅन्डिडेटकडून किंवा पुरुषांकडून त्यांच्याकडे होणारे अत्याचार किंवा त्यांना डॉमिनेट केलं जाणारं जे काही गोष्टी असतील त्या जेव्हा कमी होतील तेव्हाच अशा पद्धतीने महिला हे आपल्याला पुढे येताना दिसून येतील. त्यामध्ये मीडिया हे मोठ्या प्रमाणात रोल प्ले करत असतं कारण ते महिलांमध्ये अवेअरनेस कशा पद्धतीने क्रिएट करता येतील, त्यांच्याबद्दल पोटेन्शियल कशा पद्धतीने त्यांना दाखवून देता येईल याच्याकडे ते मीडिया मोठ्या प्रमाणात कार्य करत असतं. त्यामुळे सोसायटीमध्ये चेंज घडवायला आपल्याला मीडिया हे सर्वात महत्त्वाचं माध्यम आहे. मीडियाच्या माध्यमातून आपण महिलांमध्ये असेल किंवा सोसायटीमध्ये असेल आपण योग्यरित्या चेंज हे घडवू शकतो. नेक्स्ट इज वुमन अँड इंडियन सिनेमा. The portrayal of social themes of the popular cinema would be considered as a reflection of popular societal attitude. In the Indian cinema, kissing was not allowed on screen to be ground of modesty until the mid 2000. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला इंडियन सिनेमा आणि महिला यांच्यामधलं रिलेशन म्हणजे कशा पद्धतीने महिलांवरती सिनेमाच्या माध्यमातून देखील किंवा त्याचा इंडियन सिनेमाचा महिलांच्या जीवनावरती कशा पद्धतीने परिणाम होतो हे आपल्याला दिलेलं आहे.
त्यामध्ये इंडियन आपण जे सिनेमामध्ये जे काही सीन दाखवले जातात किंवा जे काही थीम दाखवली जातात ती आपल्याला रिफ्लेक्शन असतं की आपल्या सोसायटल ॲटिट्यूडचं रिफ्लेक्शन आहे असं मानलं जातं. म्हणजे आपण जे काही सिनेमामध्ये दाखवतो ते आपल्या सोसायटीमधली सोसायटील ॲटिट्यूडचा तो रिफ्लेक्शन आहे असे म्हटले जातं. त्यामुळे इंडियामध्ये 2000च्या मध्यापर्यंत किसिंग सीन हे अलाउड नव्हते ऑन स्क्रीनवरती. म्हणजेच अशा प्रकारचे जे काही सीन असायचे ते अलाउड नव्हते सिनेमामध्ये ऑन स्क्रीनवरती. अशा प्रकारचे सीनला बंदी होती. हावेवर द रेप ऑर डिसऑनरिंग ऑफ वुमन वॉज बीन recurrent theme and sub-theme in the mainstream Bollywood cinema of the decades now. Rape and substantially arriving rape after form of culture narrative of the many film. Rape also appear as a subplot and reflects in the heroic role of the male actors in film. The familiar portrayal of the rape and sexual assault in the woman in cinema, however, tactics and disturbing in its lack of censorship and its conflicting preventions of the mainstream form of entertainment. म्हणजेच इंडियामध्ये आता बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये आपल्याला अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात सध्याच्या युगात आपल्याला मोठ्या प्रमाणात सीन वेगवेगळ्या पद्धतीचे सीन हे दाखवले जातात ते जे वुमनसाठी डिसऑनरिंग असतात. म्हणजेच रेप केस असतील किंवा इतर जे काही डिसऑनरिंग सीन असतात ते आपल्याला बॉलिवूड फिल्ममध्ये दाखवले जातात. अशा पद्धतीचे जे काही सीन दाखवले जातात ते आपल्या कल्चरवरती इफेक्ट करत असतात. मग त्याचा इफेक्ट आपल्याला ॲक्च्युअल लाईफमध्ये दिसताना दिसतो. म्हणजे त्या पद्धतीच्या महिलांवरती अत्याचार आपल्याला होताना दिसून येतात. म्हणजे त्या बॉलिवूड फिल्ममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार होताना आपल्या महिलांवरती दाखवले जातात. म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला त्याचा इफेक्ट आपल्याला ॲक्च्युअल कल्चरवरती त्याचा झालेला दिसून येतो. त्यामुळे आपल्याला महिलांवरती अत्याचार हे वाढताना दिसून येतात. Another genres of the mainstream media, the Sasbo serial, have been acknowledged for their role in the fetching other form of violence and discrimination within the Indian household. आपल्याला नेक्स्ट फॅक्टर दिसतो म्हणजे सासबहू सिरियल. ह्या देखील आपल्याला इंडियन कल्चरवरती इफेक्ट करताना दिसतात. म्हणजे त्यामध्ये दाखवले जाणारे काही सीन असतील म्हणजेच सासू सुनेमधील जे काही दाखवले जातं रिॲक्शन दाखवले जातात म्हणजे काही सीन दाखवले जातात त्याचा देखील आपल्याला इंडियन हाऊसहोल्डवरती इफेक्ट होताना दिसतो. अशा प्रकारे आपल्याला वुमनवरती व्हायलन्स वाढताना दिसून येतात. त्याचा इफेक्ट म्हणजेच थोडक्यात इंडियामध्ये दाखवले जाणारे सिरियल असतील किंवा सिनेमा असतील याचा इफेक्ट आपल्याला कल्चरवरती आपल्याला झालेला दिसून येतो. त्याचबरोबर महिलांवरती होणारे अत्याचार वाढलेले अत्याचार याच्यावरती आपल्याला त्याचा इफेक्ट होताना दिसून येतो आहे. नेक्स्ट पार्ट इज सोशल इनइक्वॅलिटी अँड डिसॅबिलिटी. डिसॅबिलिटी इज अ कॉन्सिक्वेन्सेस ऑफ इन्स्पायरमेंट दॅट मे बी फिजिकल, कॉग्निटिव्ह, intellectual, mental, sensory or developmental or some combination of these that result in the restrictions on the individual ability to participate in the what is considered normal in their everyday society. Ability may be present from birth or occur during the personal lifetime. या ठिकाणी आपल्याला सोशल इनइक्वॅलिटी आणि डिसॅबिलिटी म्हणजे दुबळेपणा हे कशा पद्धतीने मनुष्याच्या जीवनावर इफेक्ट करतं, कल्चरमध्ये कशा पद्धतीने इफेक्ट करतं हे आपल्याला दिलं आहे. डिसॅबिलिटी म्हणजेच काय तर एखाद्याला फिजिकली अपंगत्व असणं किंवा मेंटली तो प्रिपेअर नसणं किंवा सेन्सियरी किंवा डेव्हलपमेंटल काही त्या व्यक्तीमध्ये प्रॉब्लेम असेल तर त्याला आपण डिसॅबिलिटी असं म्हटलं जातं. किंवा यापैकी काही कॉम्बिनेशन असेल यापैकीचं तर आपल्याला त्या रिझल्टमध्ये आपण त्याला इंडिव्हिज्युअल व्यक्तीमध्ये त्याला आपण नॉर्मल म्हणू शकत नाही. त्याला आपण काही नॉर्मल ॲक्टिव्हिटीज त्यांच्या नसतात म्हणजे ते नॉर्मली बिहेव करत नाही त्याला आपण डिसॅबिलिटी असं म्हटलं जातं. अशा प्रकारची डिसॅबिलिटी आपल्याला काही वेळेला जन्मताच आपल्या आलेली असते. म्हणजे काही व्यक्तींनाही जन्मताच मिळालेली असते तर काही व्यक्तींनाही त्यांच्या एखादा प्रसंग झाल्याच्या नंतर त्यावेळी त्यांनाही लाईफ टाईममध्ये त्यांना येत असते. द डिफरंटली एबल आर नॉट डिसेबल ओनली बिकॉज दे आर फिजिकली ऑर mentally imprepared but also because society is built in the manner that does not care to their needs. म्हणजेच त्या व्यक्ती फिजिकली किंवा मेंटली प्रिपेअर नसल्यामुळे आपल्याला योग्यरित्या ते बिहेव करू शकत नाही. ते डिसेबल असतात, त्यांना ते दुबळेपणा त्यांच्याकडे असतो. म्हणजे ते मेंटली किंवा फिजिकली ते प्रिपेअर नसतात काही गोष्टींसाठी. त्यामुळे त्यांना सोसायटी देखील त्यांना त्या मॅनरमध्ये बघत असते. म्हणजे त्यांच्या गरजा काय त्यांच्याकडे सोसायटी देखील योग्यरित्या लक्ष देत नसते. परंतु तसं न करता आपण त्यांच्या नेमक्या काय गरजा आहेत, त्यांना काय कशाची गरज आहे ते आपण आयडेंटिफाय करून त्यांच्या गरजा देखील प्रोव्हाइड केल्या जातात. परंतु ते मेंटली आणि फिजिकली इनप्रिपेअर असल्यामुळे त्यांच्याकडे सोसायटी ही वेगळ्या
वेगळ्या नजरेने पाहते, त्यांना त्यांच्या गरजा काय फुलफिल कशा करायची त्याच्याकडे लक्ष देत नाही. इन कॉन्ट्रास्ट टू स्ट्रेंजर ओव्हर द दलित, आदिवासी और वुमन राइट्स, द राइट ऑफ द डिसेबल हॅव बीन recognized only very recently, yet it all historical period in all सोसायटीज देअर हॅव बीन पीपल हू आर डिसेबल. म्हणजेच जशा पद्धतीने आपल्याला आदिवासीमध्ये असेल किंवा दलित समाजासाठी किंवा महिलांसाठी ज्याप्रमाणे आपल्याला राईट्स म्हणजेच कायदे तयार केले दिसतात, त्याप्रमाणे आपल्याला डिसेबल व्यक्तींसाठी देखील म्हणजेच जे काही दुबळेपण असेल त्या व्यक्तींसाठी देखील आपल्याला इंडियामध्ये आता कायदे तयार झालेले दिसून येत आहेत. In India, labels such as disability, handicap, crippled, blends, and deaf are used synonymously. After this term are hurled at the people as insult in culture that look up the broadly perfections of deviations from the perfect body, significant abnormally defect and distortion. म्हणजेच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना अशी टीका केलेली दिसते की डिसेबल असेल, हँडिकॅप असेल किंवा क्रिपल्ड म्हणजेच आंधळा, बहिरा किंवा अपंग असेल, अशा व्यक्तींना आपण इंडियामध्ये लेबल केलं जातं. म्हणजे त्या व्यक्तींना अशा नावाने हाक मारली जाते किंवा त्यांना त्या नावाने हे शब्द यूज केले जातात त्या व्यक्तींसाठी. परंतु अशा व्यक्तींना ते शब्द यूज केल्यामुळे त्यांना इन्सल्ट होत असतो. म्हणजे समाजामध्ये आपण कुठे त्या व्यक्तींना असे डायरेक्टली त्यांना हे शब्द यूज केल्यामुळे त्यांचा इन्सल्ट होत असतो. परंतु अशा लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या इंडियामध्ये आता वेगवेगळ्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या जातात. त्यामुळे अशा लोकांची देखील इंडियामध्ये काळजी घेतली जाते. म्हणजे अपंग असतील किंवा आंधळा, बहिरा असेल, अशा व्यक्तींना त्यांच्यावर कशा पद्धतीने योग्यरित्या उपचार करता येतील, त्यांच्या गरजा कशा पद्धतीने फुलफिल करता येतील, याच्याकडे इंडियामध्ये लक्ष दिलं जातं. अशा प्रकारचे सोशल इनइक्वॅलिटी असेल, म्हणजे सोशलमध्ये जे काही भेदभाव असतील किंवा डिसॅबिलिटी दुबळेपणा असेल, तो कशा पद्धतीने पूर्ण मिटवता येईल याच्याकडे इंडियामध्ये आता मोठ्या प्रमाणात लक्ष दिलं जात आहे. नेक्स्ट इज कॉम्बॅक्टिंग डिस्क्रिमिनेशन अगेन्स्ट पर्सन विथ डिसॅबिलिटी. Over 650 million people around the world live in the disabilities. In every region of the world, in every country, person is disability often live on margin of society, develop of the some of the like fundamental experience. They have a little hope of going to school, getting job, having their own home, creating a family, raising their children, socializing and voting. Person with disabilities make up a world largest and most disadvantaged minority. The number of, according to the UN Handbook from Exclusive to Equality, Realization and Right of the Person in Disabilities, are surprising. 20% of the world poorest people are being disabled. 98% of the children is disabled with developing countries do not attend the school. Around a third of the world street children live in the disabled, and the literacy rate of the adult is disabled is as low as 3 and 1% for women in disabled of the some countries. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला अपंग व्यक्तींच्या भेदभावाबद्दल कशा पद्धतीने आपण प्रतिकार केला पाहिजे हे दिलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पूर्ण वर्ल्डमध्ये आपल्याला 650 मिलियन लोक ही आपल्याला डिसेबल म्हणजे अपंगत्व आपल्याला अपंग आहेत अशा पद्धतीचं आकडेवारी आपल्याला समोर येते. तर अशा लोकांची स्वप्नही अगदी छोटी छोटी असतात. म्हणजे त्यांना पण वाटत असतं की आपण शाळेत जावं, त्यांना आपल्याला जॉब असावा, त्याचबरोबर आपलं स्वतःचं घर असावं, फॅमिली असावी, त्याचबरोबर आपल्याला वोटिंग असेल किंवा सोशलायझेशन ज्या काही ॲक्टिव्हिटी असतात त्यामुळे पार्टिसिपेट करता यावं असे त्यांची स्वप्न असतात. परंतु अशा प्रकारे सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना पार्टिसिपेट होता येत नाही. त्यामध्ये UN हेडबुकच्या सर्वेनुसार आपल्याला 20% वर्ल्डमधील लोक ही पुअरेस्ट पीपल ही डिसेबल आहेत असं आढळून आले आहे. त्याचबरोबर 98% चिल्ड्रन हे डिसेबल आहेत, ते शाळेलासुद्धा जाऊ शकत नाही. अशा पद्धतीचे म्हणजे शाळासुद्धा अटेंड करत नाहीत 98% चिल्ड्रन. अशा पद्धतीचे आपल्याला आकडेवारी आयडेंटिफाय मिळालेली आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये लिटरसी रेट आहे डिसेबल लोकांचा. अडल्टमध्ये आपल्याला तो 3% दिसून येतो, तर महिलांमध्ये तो आपल्याला 1% इथपर्यंत काही स्टेटमध्ये दिसून येतो. म्हणजेच डिसेबल महिलांना किंवा व्यक्तींना हा शिक्षणाचा देखील अधिकार दिला जात नाही, म्हणजे त्यांना शिक्षणही दिलं जात नाही डिसेबल व्यक्तींना. अशा पद्धतीचे वेगवेगळे अत्याचार हे त्यांच्यावर होत असतात. परंतु आपण त्याच्यावरती योग्य ती ॲक्शन घेऊन त्यांना कशा पद्धतीने त्यांच्या गरजा पूर्ण करता येतील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. The Convention on the Right of the Person with Disability, it is the international community response on the long history of discriminations, exclusion and dehumanization of person with disabilities. A record number of the countries have
have signed the conventions held in an it protocol, both of which are obtained on 13 December 2006 and entered into force in May 2008. म्हणजेच कन्व्हेन्शन ऑन राईट ऑफ पर्सन ऑफ विथ डिसेबिलिटी हा आपल्याला इंटरनॅशनल कम्युनिटीचा रिस्पॉन्स आलेला दिसून येतो. त्या माध्यमातून त्याला हिस्ट्रीमध्ये त्याला कोणत्याही प्रकारचा त्या व्यक्तीवरती अन्याय होता नाही, त्याला कोणत्याही प्रकारचा भेदभाव करता कामा नाही किंवा डिह्युमनायझेशन जे काही असेल ते त्या पर्सनबरोबर होता नाही. जी व्यक्ती डिसेबल ॲबिलिटीज आहे त्याच्याकडे अशा कोणत्याही प्रकारचा अन्याय होता नाही असं इंटरनॅशनल कम्युनिटीने रिस्पॉन्स दिलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्टेटनी त्यामध्ये वेगवेगळ्या कंट्रीजनी त्यामध्ये कन्व्हेन्शन आणि प्रोटोकॉल तयार केलेले आहेत. ते आपल्याला 13 डिसेंबर 2006ला अशा प्रकारचे वेगवेगळे प्रोटोकॉल तयार केलेले आहेत आणि ते फोर्समध्ये इंटरॅक्ट केलेले ती मे 2008मध्ये ते आपल्याला अंमलात आणलेले दिसून येतात. म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे प्रोटोकॉल देखील आहेत. त्याच्या माध्यमातून डिसेबल व्यक्तींबद्दल आपण त्यांच्या गरजा पूर्ण करून त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा अपशब्द करणार नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा अपमानास्पद असं स्थान देणार नाही, त्यांना योग्यरित्या वागवलं जाईल अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रोटोकॉल देखील तयार केले गेलेले आहेत. अशा पद्धतीने डिसेबल व्यक्तींची डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे इंटरनॅशनल लेवलला देखील उपाय केले गेले आहेत.